प्रिंट मीडियाला खूप महत्त्व होतं. आणि प्रिंट मीडियाचं वैशिष्ट्य असं आहे की प्रिंट मीडियामध्ये वैचारिकतेला स्कोप असतो. अगदी. तो टीव्ही मीडियमला अजिबात नसतो. अगदी. टीव्ही मीडियममध्ये जी वैचारिकता असते ती पॅनल डिस्कशनच्या मार्फत येते. ती पॅनल डिस्कशनच्या मार्फत येणारी जी वैचारिकता आहे त्यात तुम्हाला एकेका विषयावरती 2 मिनिटं 3 मिनिटं 5 मिनिटं अशी बोलायला मिळतात. बरोबर. तुमचा मुद्दा पूर्ण व्हायच्या आतच तो अँकर म्हणतो पण तुम्हाला काय म्हणायचंय. बरोबर. त्याच्यामुळे त्यातनं ज्याला डिबेट म्हणतात, पॉलिमिक्स म्हणतात, डिस्कशन म्हणतात, ते काही ते पॅनल मधनं होत नाही. नाहीतर खरं वैचारिकतेसाठी उपयुक्त असं ते माध्यम होतं. अगदी. पण टीव्हीनी ते सगळंच गमावलंय. कारण टीव्हीचा मुख्य फोकस जो असतो तो एंटरटेनमेंट हा असतो. अगदी. त्यांना सारखं वाटतं की जो बघतोय आता दर्शक बोर होईल. अगदी. त्या तो बोर व्हायच्या आत एखादा मुद्दा संपवायचा, एखादा विषय संपवायचा. बरोबर आहे. त्यामुळे टीव्हीवरती वैचारिकता शक्य नाही. ती प्रिंट मध्ये शक्य आहे.